आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक। उकडीचे मोदक बनवण्यासाठी प्रथम आपण मोदकात भरण्यासाठी जे फिलिंग जो असतो तो बनवून घेऊयात। त्याच्यासाठी मी इथे 2 वाट्या खोबरं खवणलेला नारळ घेतला आहे आणि त्याच्यात 2 वाट्याला 1 वाटी आपण गूळ घालायचा आहे आणि ते सगळं मिश्रण एकत्र करायचं। त्याच्यात 1 चमचाभर तूप घालायचं, साजूक तूप, आणि गॅस ऑन करायचा। एक 10 मिनिटात हे आपलं मिश्रण तयार होतं। मिश्रण तयार झालं की त्याच्यात आपण ड्रायफ्रूट्स टाकायचे। हे ऑप्शनल आहेत, आपल्याला हवे असले तर टाकायचे, नाहीतर नाही। आणि वेलचीची पावडर, सगळं मिश्रण नीट एकत्र करायचं। गॅस बंद करून टाकायचं। आता मोदकासाठी लागणारी आपण उकड काढूयात। ह्याच्यासाठी प्रमाण सेम असतं, जेवढं पीठ तेवढंच पाणी किंवा दूध। मी इथे 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी घेतले आणि 2 वाट्या तांदळाचं पीठ, पाव चमचा मीठ टाकले त्याच्यात आणि थोडंसं तूप किंवा तेल। पाण्याला उकळी आली की पीठ टाकायचं। पीठ सगळं नीट एकत्र करायचं। मग त्याच्यावर झाकण टाकून 1 मिनिटभराने गॅस बंद करायचा। 5 मिनिटांनी पीठ आपण मळायला घ्यायचं। पीठ गरम असतानाच मळायला घ्यायचं, म्हणजे चांगल्यापैकी मळलं जातं। अशा प्रकारे एखादं भांडं घेऊन पीठ मळलं म्हणजे हाताला गरम लागत नाही आणि गुठळ्या पण राहत नाही। पीठ एकदम व्यवस्थित मळून घ्यायचं। मोदक करायला सुरुवात करायची। सगळे मोदक बनवून झाले की उकडायला ठेवावे। 10 मिनिटात मोदक उकडून होतात। मोदक उकडून झाल्यावर त्याच्यावर साजूक तूप घालून